नमस्कार, मी रुपालीच्या टुडे स्पेशलमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कॉफी स्लाईस केक. खूपच अप्रतिम आणि खूपच छान बनतो हा केक. इथे मी कुठल्याही प्रकारचं कंडेन्स मिल्क, चॉकलेट पावडर, बटर, अंडी किंवा मिल्क पावडरचा वापर केलेला नाही आहे. इथे मी कॉफीचा वापर केलेला आहे. कॉफी लवरसाठी तर हा केक खूपच अप्रतिम आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघाल. खूपच छान बनतो. कॉफी पावडर ही आपल्याकडे इझिली अवेलेबल असते, त्यामुळे तुम्ही हा ट्राय करून बघा आणि मला नक्की कळवाल की आजची रेसिपी कशी होती. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया.